कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज Z5 सोबत, तेही एकदम फ्री. हॅलो, झालं का नाही काम? हे बघ, तुझ्यासाठी मी सगळं मैदान मोकळं करून दिलंय. आता तू मला कुठलंही कारण देऊ शकत नाहीस, कळलं? अरे तू मला सारखा सारखा फोन करशील तर कशी होतील ग तुझी कामं? ठेव फोन. काय करतोस? प्रतीक, तू नक्की काय करतोस? अरे तू मयूसाठी कॉफी बनवतोस का माझ्या मैत्रिणीच्या स्वच्छ स्वयंपाकघराची वाट लावतोस? काय झालं? आवाज तुम्ही प्लीज बाहेर बसता प्राजू मावशी. मावशी? अश्विनीला अश्विनी म्हणतो आणि मला प्राजू मावशी? ए माझी सगळ्यात फेवरेट मावशी आहे. पर तुम्ही प्लीज बसा, मी 5 मिनिटातच आलो. अरे तू जाऊन बाहेर बस, मी आवरते हे सगळं. जा बाहेर. अहो नाही, प्लीज प्लीज तुम्ही जा, मी साफ करतो. अरे मावशी, उसने अगर ठानली ना तो किसी की नाही सुनता. आपल्यालाच बाहेर जावं लागेल. ठीक आहे हं प्रतीक काका, चल. थँक्यू सो मच देवा. रिक्षा! किती ऊन आहे आणि रिक्षा सुद्धा मिळत नाहीये. आज जायलाच हवं का? नाही म्हणजे अगं, त्याला सुद्धा मनातनं काही इच्छा नाहीये. आता इच्छा नाहीये, इच्छा आहे त्याचा काय संबंध? जायचं तर आहेच ना. चांगलं विक्रमच्या एसीच्या गाडीमधनं गेलो असतो आरामात शांतपणे. आता रिक्षेसाठी कुरकुर करतोय. मम्मी, मला कंटाळा आला इकडे उभं राहून. खरंच ग? आणि आप्पा सुद्धा थकले असतील बँकेची कामं करून. तू पुन्हा कधीतरी घेऊन जा ना याला. पुन्हा कधीतरी म्हणजे? थोडक्यात काय? माझ्या मुलाला मी भेटणं टाळायचं, पुढे ढकलायचं. तात्काळ ठेवायचं का आमचं भेटणं? माझ्या मुलाला कायमचं हिरावून घेतलंय अहो तुम्ही. तेवढ्यानी समाधान नाही झालं का तुमचं अजून? एक दिवस मिळतो मला आठवड्यातनं त्याला भेटायला. तसंही तुम्ही आणि आप्पा येतच आहात ना साक्षीदार म्हणून. मग 4-5 तासासाठी मी माझ्या मुलाला भेटू नाही शकत? त्याच्याबरोबर वेळ स्पेंड नाही करू शकत? हा ग शिल्पी, मला तसं नव्हतं म्हणायचं ग. रिक्षा, रिक्षा, आता ही रिक्षा थांबेल बघा. रिक्षा! Z5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.